नमस्कार. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, त्यामुळे काहीतरी गरमागरम खाण्याचा बेत करूया. म्हणून आज आपण मक्का भजी, कॉर्न पकोडा करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: मक्याचे दाणे 2 वाटी, 1 वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचं पीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर नसेल तरी चालेल, ते ऑप्शनल आहे. कच्चा बटाटा 1, मीठ, हळद, मसाला चवीनुसार, आले लसूण पेस्ट, प्रथम मक्याचे दाणे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यावे. ते एका भांड्यात काढून घेऊन त्यात 1 कच्चा बटाटा किसून घालावा. नंतर त्यात बेसन, तांदळाचे पीठ, कॉर्नफ्लॉवर, मीठ, मसाला, हळद, आले लसूण पेस्ट घालून ते मिक्स करावे. हवं असेल तर त्यात 2 चमचे पाणी घालावे. कढईत तेल टाकून ते गरम झाल्यावर भजी तळून घ्यावी. कुरकुरीत भजी, मस्त गरमागरम चहा आणि पाऊस, छान बेत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.